फक्त आणि फक्त 1360 रुपयाला मिळेल. 1360 ला. हा पा बॉक्स पॅकिंग आहे सॉफ्ट सिल्क मध्ये. अच्छा, बॉक्स पॅकिंग आहे. बॉक्स सॉफ्ट सिल्क मध्ये खूप युनिक साडी आहे. केटलॉग पण पाहू शकते तुम्ही. वाव, केटलॉग सुद्धा आहे. खूप युनिक साडी. हा पा आपल्याला मार्केट मध्ये गेले ना 2500 खाली नाही भेटणार साडी. आपल्याकडे फक्त आणि फक्त 1360 रुपयाला मिळेल. 1360 ला. 1360 आणि ब्लाउज पण कॉन्ट्रास्ट आहे. हा पा अच्छा, छान बुट्टीचा असा ब्लाउज येणार हो. आहे नाजूक बुट्टीमध्ये. हा आणि साडी पाहू ह्याचे हा शकता पा तुम्ही. असे डिझाईन पण काहीतरी वेगळे आहे. नक्कीच. हा ह्याचे कलर पा बॉक्स पॅकिंग आहे. साडीला कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असेल बरोबर तर बरं असेल त्यांच्यासाठी. आणि चौथा पण एकदम लाईट वेट आहे. ज्यांना हेवी नको हो. असेल त्यांच्यासाठी हा खूप छान ह्याच्यामध्ये असा ऑप्शन आहे. कसं बनवूनच घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये स्पेशली 4च कलर आहे. अच्छा, हा खूप युनिक कलर आहे.